परेशानी दूर हो अंधार। जैसा मुळांचा वृक्षासे आधार, शिल्पास आकारी जैसा शिल्पकार, त्यांच्या सरसरत्या उत्साहाचं रहस्य रुमाक्युअर। रुमाक्युअर होमिओपॅथिक गोळ्या, सांधे दुखीवर तरी मात रुमाक्युअरची पक्की साथ। आता दादा आपल्या आवडत्या मुलीला पैंजण घालणार। छोट्या भेगामुळे तुमच्या नात्यात मोठी भेग येऊ शकते। सादर आहे क्रॅक एसआर क्रीमचा छोटा पॅक। टाचांचा खरखरीतपणा घालवते, भेगा भरून काढते, सॉफ्ट बनवते। दादा पाहिलंस? आता माझ्या आवडतीला अंगठी घालू। भेगा भरून काढतो, नाती जुळवतो। क्रॅक एसआर क्रीमचा छोटा पॅक। कोई घड़ी देना। कौन सा? काला पीला, हरा नीला, लाल पीला? ये कैसी घड़ी? ना नाम ना गारंटी। घटिया घड़ी। घटिया घड़ी अंकल, घटिया घड़ी सब आ गए। घड़ी बड़ी तो नहीं लाया ना? ऐसी वैसी घड़ी नहीं, खरीदिए सोनाटा गोल्ड प्लेटिंग गारंटी सिर्फ 495 रुपए से लेकर। सोनाटा टाटा की पेशकश, शानदार घड़ियां, दाम भी बढ़िया। खोल के देख। सर दर्द के लिए बाम, और हाँ कमर दर्द और जोड़ों के दर्द के लिए भी कुछ देना। पीठ दर्द, मोच, स्नायु दर्द और सर्दी जुकाम के लिए कुछ नहीं लेंगे आप? इन सभी के लिए एक ही इलाज होना चाहिए। सात दुखों की एक दवा है, क्यों ना आजमाएं सुपर सेवन बाम। सुपर सेवन की शक्ति दे वेदना से मुक्ति। ओके ठीक है, माझ्याकडे एक आयडिया आहे। आपला शैलेश आहे ना, त्याचा मित्र त्याचा प्रेमभंग झाला होता, त्याने एक विष घेतलं आणि तो तत्काळ मेला। सॉलिड स्ट्रॉंग विष होतो ते। अच्छा, म्हणजे शाळा त्या शिरोडकर साहेबाकडे सोपवण्याच्या शुभ मुहूर्तावर आपण ते विष घेऊन खलास व्हायचं। मी तर तयार आहे। ही बाटली मी फेकून देणार नाही। ती बाटली मी देखील तुमच्यासाठी माझ्या जवळ बाळगणार आहे। मॅडम तुम्ही, अगं राजेशी, माझ्या विद्यार्थ्यांवर अन्याय झाला म्हणून भिंतीकडे तोंड करून त्यांच्या बरोबरीनं मी ही शिक्षा भोगली। तुमची शिक्षिका आहे, रक्ताचं नसलं तरी रक्तापेक्षा घट्ट नाता आहे। अगं तुमची दुःख, तुमच्या वेदना तुम्ही मला नाही तर आणखी कोणाला सांगणार? मॅडम मला वाटलं होतं तुम्ही ती बाटली फेकून द्याल म्हणून। मधू शिरोडकरचा शाळा ताब्यात घ्यायचा निर्णय मला अजिबात मान्य नव्हता, पण त्याचा निषेध कसा व्यक्त करायचा तेच मला कळत नव्हतं। पण असले निर्णय सामूहिकरित्याच घ्यायचे असतात। राजेश्री घाबरू नकोस, आजपासून मी ही तुमच्या बरोबर आहे। तात्या एवढी धावायची हौस असेल तर संध्याकाळी प्रॅक्टिसला या ना मैदानात। सर तो तुमचा आवडता विद्यार्थी शैलेश आहे ना, त्याला बोलवा ना। ठीक आहे, त्याला बोलवून घ्या ना। सर मी नाही जात त्याच्याकडे। का? त्याला संशय येईल ना। कसला? तो त्याचा बेत तुम्हाला सांगितला असा। कसला बेत? सर मधुकर शिरोडकर शाळा टेकओव्हर करतायत हे त्यांना कळल्यापासून शैलेश आणि त्याचा मित्र जीव देणार आहेत। काय? हो सर, मी डोळ्यांनी पाहिलं आणि कानाने ऐकलंय तेच सांगतो सर। नाही हे असं होता का? म्हणे हे सगळं थांबवायला हवं। सर शैलेश येतोय। तू निघ निघ।
मी निघतो. शैलेश काय झालं सर? शैलेश मी खेळाडू मुलांची सोय केलेली आहे. महाराष्ट्र हायस्कूलमध्ये ॲडमिशन मिळते तिथे आपण कबड्डीची टीम तयार करू, खोखोची टीम तयार करू, अजिंक्य हो ना? सर म्हणजे आपली शाळा आता गरीब विद्यार्थ्यांसाठी खेळाडूंसाठी नाही राहणार आहे. नाही राजा भयंकर आहे पण सत्य आहे. मला एक सांग, समजा बुलडोझर तुमच्या मुलांच्या दिशेने येत असेल तर ही प्राणहानी का करायची? तुम्ही काय करणार? रस्ता बदलून प्राण वाचवणार? हा बुलडोझर थांबवण्याची ताकद तुमच्यात आहे? सर अन्यायाचा प्रतिकार करण्याची ताकद प्रत्येकाकडे असते सर, पण फार थोडी जण त्याचा उपयोग करतात असं तुम्हीच आम्हाला सांगितलं. तुम्हीच आम्हाला सांगितलं की अभिनव भारत संघटनेत प्रवेश घेण्याआधी तापत्या दिव्यावर हात जाळून घेण्याची अट होती सर, आणि तेही हाय हुई न करता शांत मनाने. हो मी सांगितलं, मी सांगितलं, पण ते देशासाठी लढताना या छोट्या लढाईत तुम्ही तुमचे प्राण गमवू नये असं मला वाटतंय. सर आमच्या दृष्टीने हा जीवन मरणाचा प्रश्न आहे सर. तुम्ही असं खेळाडूंना वेगळं काढून चालणार नाही सर. समजा आपण उद्या बोटीतनं प्रवास करतोय, बोट बुडायला लागली तर तुम्ही निवडून निवडून फक्त खेळाडूंनाच वाचवाल, इतर विद्यार्थ्यांशी तुमचं काहीच देणं घेणं नाही. सर तुम्ही बुलडोझरचं म्हणालात, पण रशियन रणगाड्यांभोवती ते रणगाडे थोपवायला, थोपवून धरायला सिद्ध असलेले नागरिक आम्ही बघितलेत सर. रणगाड्यांवर चढून शत्रूला खेचण्याची हिंमत दाखवणारे नागरिक आम्ही टीव्हीवर बघितलेत. रशियाची साम्यवादी राजवट कोसळली तेव्हा तुम्ही किती आनंदी होतात हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलंय सर. हो मीच ती गोष्ट तुम्हाला रंगवून सांगितली. मग सांगा हा बुलडोझर, हा तुमचा तथाकथित बुलडोझर 2500 मुलांचे मुद्दे पाडून पुढे जाईल? बुलडोझर चालवा असं म्हणणारे थोडीच बुलडोझर चालवतात. बुलडोझर चालवणाऱ्याला ही दया येईल की नाही? मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, हे आत्महत्या करायचं तुम्ही मनातून काढून टाका. सर तुम्हाला कसं कळलं? कसं कळलं? शैलेश मला सांग, 2500 शाळेतल्या मुलांवरून हा बुलडोझर पुढे जाऊ शकेल का? हा जाऊ शकेल? हे सगळं मनातून काढून टाका तुम्ही. अरे आमरण उपोषण जे करतात ना, त्यांना लिंबू पाणी कोणी द्यायचं, केव्हा द्यायचं, कसं द्यायचं हे सगळं ठरलेलं असतं. प्राण पणाला लावतात, त्यांचे प्राण कसे वाचवायचे असतात हे आधी ठरलेलं असतं. शैलेश तुम्ही लहान आहात, तुमचा नाहक बळी जाईल. सर आमच्या जीवाची तुम्हाला एवढीच पर्वा असेल तर कान्हेरे साहेबांचं, शिरोडकर सरांचं मन वळवा ना. मन वळवण्याचा तुम्ही प्रयत्न जरी केला तरी मी समजेन की आमचा जीव वाचवण्याची तुमची खूप इच्छा आहे. शिरोडकर साहेब खूप मोठे आहेत मला माहिती, पण कान्हेरे साहेबांचं हृदय परिवर्तन होईल असं मला नाही वाटत. कान्हेरे साहेबांना हृदयच नसेल असं, पण मुलं बाळ संसार नसणाऱ्यांना आमचं दुःख काय करणार? शैलेश तुम्हाला राग आला सर, कान्हेरे काय आणि तुम्ही काय, तुमचा दोघांचाही सत्याग्रहावर, हृदय परिवर्तनावर, उपोषणावर विश्वासच नाही. या शब्दांची तुम्ही वर्गातही टिंगल करत आलाय सर. तुमचा विश्वास आहे फक्त सशस्त्र क्रांतीवर. मग जसा कान्हेरेंनी जॅक्सनचा खून केला तसा आम्ही कान्हेरेंचा खून करायचा? शैलेश अरे तुझ्या डोक्यात काय चाललंय? कान्हेरेंचा जॅक्सन हा दुश्मन नव्हता, त्याच्यावर राग नव्हता, अन्यायकारी ब्रिटिश साम्राज्याचा तो एक प्रतिनिधी होता म्हणून त्याचा खून केला गेला. अरे तोच न्याय ह्या कान्हेरेंवर कसा लागू पडू शकतो? माफ करा सर, लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण सर या देशात माणसांचा महापूर असताना आपण यांत्रिकीकरण का स्वीकारलं? स्वदेशीपणाचा ढोंगी जप करत आपण परदेशी कंपन्यांना आपल्या देशाचे दरवाजे का खुले केले? अरे राजा आपण जे बोलतो त्याचा या प्रश्नाशी काय संबंध? सर संबंध आहे. या शाळेत शिकणारी मुलं
भारतीय संस्कृतीला पारखी होणारी असतील. परक्यांच्या सेवेत रुजू होणारे गुलाम आपण निर्माण करणार आहोत सर. त्यांची थुंकी झेलणारी माणसं आपण का निर्माण करावी? त्यांना हवी असलेली माणसं तयार करण्याचे कारखाने त्यांच्या देशात आहेत. ज्यांना परवडतील ते उच्च शिक्षणासाठी काय केजी साठी परदेशात जातील. जाऊ दे त्यांना. शैलेश, हा प्रश्न विद्यार्थी दशेत कधी सुचलाच नाही. त्याचं कारण असं की शिकवणाऱ्यांची दहशत आम्हाला काय बोलताच आलं नाही. पण आता हे बेकायदा गुंतवणूक त्याचं जे वर्णन आहे त्यांनी मन विषिण्ण होतं. चुकीची शिस्त त्याच्यामुळे काही बोलताच आलं नाही राजा. पण नाही मी शैलेश, तू माझं धैर्य वाढवलंयस. मी कान्हेरे साहेबांशी नक्की बोलीन, नक्की बोलीन. त्यांच्या